इम्प्रेसच्या ह्या ट्युटोरियलमध्ये आपले स्वागत. ह्या पाठात आपण पुढील गोष्टी शिकणार आहोत. इम्प्रेसची प्राथमिक ओळख, इम्प्रेसमधील विविध टूलबार, नवीन प्रेझेंटेशन कसे तयार करावे, प्रेझेंटेशन एमएस पॉवरपॉइंट मध्ये कसे सेव्ह करावे, प्रेझेंटेशन एमएस पॉवरपॉइंट मधून कसे उघडावे, इम्प्रेसमधील प्रेझेंटेशन पीडीएफ डॉक्युमेंट म्हणून कसे एक्सपोर्ट करावे. लिब्रिऑफिस इम्प्रेस हा लिब्रिऑफिस सूटमधील प्रेझेंटेशन मॅनेजर आहे. याने प्रेझेंटेशन्स बनवता येतात. एमएस ऑफिसच्या पॉवरपॉइंटशी इम्प्रेसचे साम्य आहे. हे विनामूल्य व मुक्त सॉफ्टवेअर असल्याने त्याचे वितरण, देवघेव व वापर निर्बंधांशिवाय करता येतो. लिब्रिऑफिस सूट सुरू करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट विंडोज 2000, विंडोज एक्सपी, विंडोज 7 किंवा GNU लिनक्स सारख्या ऑपरेटिंग सिस्टीमचा वापर तुम्ही करू शकता. इथे आपण उबुंटू लिनक्स 1004 ही ऑपरेटिंग सिस्टीम आणि लिब्रिऑफिस सूट 334 वापरणार आहोत. लिब्रिऑफिस स्थापित नसल्यास सिनॅप्टिक पॅकेज मॅनेजर वापरून ते करू शकता. त्यावरील अधिक माहितीसाठी उबुंटू लिनक्सवरील ट्युटोरियल पाहावे. तसेच वेबसाईटवर दिलेल्या सूचनांप्रमाणे लिब्रिऑफिस सूट डाउनलोड करावा. यासंबंधी तपशीलवार सूचना लिब्रिऑफिस सूटच्या पहिल्या ट्युटोरियलमध्ये उपलब्ध आहेत. इम्प्रेसची स्थापना करताना कंप्लीट हा पर्याय निवडा. लिब्रिऑफिस सूट स्थापित असेल तर तुमच्या स्क्रीनच्या डाव्या बाजूच्या ॲप्लिकेशन पर्यायावर क्लिक केल्यावर ऑफिसवर क्लिक करा व त्यानंतर लिब्रिऑफिस या पर्यायावर क्लिक करा. लिब्रिऑफिस मधील विविध घटकांसोबत एक नवीन डायलॉग बॉक्स उघडली जाईल. लिब्रिऑफिस इम्प्रेसवर जाण्यासाठी नवीन डायलॉग बॉक्समधील प्रेझेंटेशन या घटकावर क्लिक करा. नंतर क्रिएट वर क्लिक करा. इम्प्रेसच्या मुख्य विंडोमध्ये रिकामे प्रेझेंटेशन उघडेल. आता आपण इम्प्रेस विंडोच्या मुख्य घटकांबद्दल जाणून घ्या. इम्प्रेस विंडोमध्ये विविध टूलबार आहेत, जसे की टायटल बार, मेनू बार, स्टँडर्ड बार, फॉर्मॅटिंग बार, स्टेटस बार इत्यादी. पुढे या टूलबार्सबद्दल अधिक माहिती करून घेऊ. आता पहिले प्रेझेंटेशन बनवूया. ही फाईल बंद करा. आता प्रथम ॲप्लिकेशनवर जा. ऑफिसवर क्लिक करून लिब्रिऑफिस इम्प्रेसवर क्लिक करा. फ्रॉम टेम्पलेट वर क्लिक करा. रिकमेंडेशन ऑफ अ स्ट्रॅटेजी हा पर्याय निवडून नेक्स्ट या बटणावर क्लिक करा. सिलेक्ट अ स्लाईड डिझाइन च्या ड्रॉपडाऊन मध्ये प्रेझेंटेशन बॅकग्राउंड निवडा आणि नंतर ब्लू बॉर्डर निवडा. सिलेक्ट अन आउटपुट मीडियम फील्डमध्ये ओरिजिनल हा पर्याय सिलेक्ट करा. नेक्स्ट या बटणावर क्लिक करा. स्लाईड ट्रान्झिशन बनवण्याची ही एक पायरी आहे. सर्व पर्याय आहेत तसेच ठेवून नेक्स्ट या बटणावर क्लिक करा. व्हॉट इस यूर नेम या फिल्डमध्ये तुम्ही तुमचे नाव किंवा तुमच्या कंपनीचे नाव टाईप करू शकता. आपण A1 सर्व्हिसेस असे टाईप करूया. व्हॉट इस द सब्जेक्ट ऑफ यूर प्रेझेंटेशन या फिल्डमध्ये बेनिफिट्स ऑफ ओपन सोर्स असे टाईप करूया. नेक्स्ट या बटणावर क्लिक करा. ही पायरी प्रेझेंटेशनचे वर्णन करते. डिफॉल्ट रूपात सर्व पर्याय निवडलेले आहेत. त्यात काहीही बदल करू नका. ही प्रेझेंटेशनची सॅम्पल हेडिंग्ज आहेत. क्रिएट बटणावर क्लिक करा. आता इम्प्रेसमध्ये आपण पहिले प्रेझेंटेशन तयार केले आहे. आता आपण प्रेझेंटेशन कसे सेव्ह करावे ते शिकणार आहोत. फाईलमधील सेव्ह क्लिक करा. सेव्ह नामक डायलॉग बॉक्स उघडेल. फाईलला सॅम्पल इम्प्रेस नाव द्या आणि सेव्ह बटणावर क्लिक करा. लक्षात घ्या, इम्प्रेस ओपन डॉक्युमेंट फॉर्मॅटमधील फाईल odp हे एक्सटेन्शन घेऊन सेव्ह होईल. आता आपण फाईल बंद करू. प्रेझेंटेशन बंद करण्यासाठी फाईलवर क्लिक करून क्लोज वर क्लिक करा. पुढे आपण लिब्रिऑफिस इम्प्रेस प्रेझेंटेशन मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट मध्ये कसे सेव्ह करावे ते शिकणार आहोत. आपण सॅम्पल इम्प्रेस हे प्रेझेंटेशन पुन्हा उघडूया. त्यासाठी फाईलवर क्लिक करून ओपन वर क्लिक करा आणि सॅम्पल इम्प्रेस सिलेक्ट करा.
डिफॉल्ट रूपात लिब्रिऑफिस इम्प्रेस डॉक्युमेंटला ओपन डॉक्युमेंट फॉर्मॅट कंसात ओडीपी मध्ये सेव्ह करते. प्रेझेंटेशन मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट मध्ये सेव्ह करण्यासाठी फाईलवर जाऊन सेव्ह एएस वर क्लिक करा. फाईल टाईपमध्ये मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट निवडा. फाईल जिथे सेव्ह करायची आहे ती जागा निवडा. सेव्ह बटणावर क्लिक करा. करंट फॉर्मॅट या बटणावर क्लिक करा. आता फाईल पीपीटी म्हणून सेव्ह होईल. फाईलमधील क्लोज वर क्लिक करा. आता आपण मायक्रोसॉफ्ट पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन इम्प्रेसमधून कसे उघडायचे ते पाहूया. फाईलवर क्लिक करून ओपन वर क्लिक करा. जी पीपीटी फाईल तुम्हाला उघडायची आहे ती शोधा. ती फाईल सिलेक्ट करा आणि ओपन वर क्लिक करा. आता शेवटी आपण लिब्रिऑफिस प्रेझेंटेशन पीडीएफ फाईलमध्ये कसे एक्सपोर्ट करावे ते शिकणार आहोत. फाईलवर क्लिक करून एक्सपोर्ट एएस पीडीएफ वर क्लिक करा. पीडीएफ ऑप्शन नामक डायलॉग बॉक्समधील सर्व पर्याय आहेत तसेच ठेवून एक्सपोर्ट या बटणावर क्लिक करा. फाईलच्या नेम फिल्डमध्ये सॅम्पल इम्प्रेस असे टाईप करा. सेव्ह इन फोल्डर या फिल्डमध्ये तुम्हाला फाईल जिथे सेव्ह करायची आहे ती जागा निवडून सेव्ह वर क्लिक करा. आता डॉक्युमेंट डेस्कटॉपवर पीडीएफ फाईल म्हणून सेव्ह झाले आहे. आता आपण ह्या ट्युटोरियलच्या अंतिम टप्प्यात आलो आहोत. आपण जे शिकलो ते थोडक्यात. लिब्रिऑफिस इम्प्रेसची प्राथमिक ओळख, इम्प्रेसमधील विविध टूलबार, नवीन प्रेझेंटेशन कसे तयार करावे, प्रेझेंटेशन एमएस पॉवरपॉइंट मध्ये कसे सेव्ह करावे, प्रेझेंटेशन एमएस पॉवरपॉइंट मधून कसे उघडावे आणि इम्प्रेसमधील डॉक्युमेंट पीडीएफ फॉर्मॅटमध्ये कसे एक्सपोर्ट करावे. कॉम्प्रिहेन्शन टेस्ट असाइनमेंट. नवीन डॉक्युमेंट उघडून पहिल्या स्लाईडवर काही टेक्स्ट लिहा. फाईल एमएस पॉवरपॉइंट डॉक्युमेंट म्हणून सेव्ह करा आणि बंद करा. आता ही फाईल पुन्हा उघडा. प्रकल्पाची माहिती दिलेल्या लिंकवर उपलब्ध आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रोजेक्टचा सारांश मिळेल. जर तुमच्याकडे चांगली बँडविड्थ नसेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करूनही पाहू शकता. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट टीम स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. अधिक माहितीसाठी कृपया contact@spoken-tutorial.org वर लिहा. स्पोकन ट्युटोरियल प्रोजेक्ट हे टॉक टू टीचर या प्रोजेक्टचा एक भाग आहे. यासाठी नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रॉग आयसीटी एमएचआरडी यांच्याकडून अर्थसहाय्य मिळालेले आहे. यासंबंधी माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे. ह्या ट्युटोरियलचे मराठी भाषांतर मनाली रानडे यांनी केले असून आवाज जगदीश शिंदे यांनी दिलेला आहे. सहभागासाठी धन्यवाद.